2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स, 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीलस्ट्रॉम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ। नाटळ मतदारसंघातून संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, पण हरकुळमध्ये देखील त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। गेली कित्येक वर्ष ते त्या ठिकाणी काम करतात, कार्यकर्त्यांची त्यांची मनं जोडलेली आहे। तशाच पद्धतीने त्यांनी 4 ते 5 वर्ष कार्यकर्त्यांना टिकून ठेवलं आहे। भाजप पक्षवाढीसाठी देखील त्यांनी मोठा प्रयत्न केला आहे, त्यामुळे त्यांनी अपक्ष देखील ते फॉर्म भरलेला आहे आणि आज त्यांनी त्या ठिकाणी हरकुळ बुद्रुकमध्ये कार्यकर्ते एकवटले आणि आम्हाला संदेश उर्फ गोट्या सावंत हेच उमेदवार हवेत असं सांगितलं आणि त्याच दरम्यान आपल्यासोबत संदेश उर्फ गोट्या सावंत आहेत। साहेब नमस्कार, कोकण साधला दिवशी आज तुमच्या समर्थनार्थ हरकुळ बुद्रुकमध्ये एक मोठा मेळावा घेण्यात आला, काय सांगाल नेमकं? कार्यकर्त्यांनी आज हा मेळावा आयोजित केला होता आणि मला त्याची कल्पना नव्हती। मला साधारण 3-3:30ला फोन आला की आम्ही एक बैठक लावली आहे। मला काय मेळाव्याची काय कल्पना नव्हती। बैठक लावली, त्या बैठकीला आपण उपस्थित राहावं, भारतीय जनता पार्टी म्हणून बैठक लावलेली आहे। त्या बैठकीसाठी म्हणून मी आज त्या ठिकाणी गेलो होतो। पण बहुसंख्य कार्यकर्त्यांनी सांगितलंय की आम्हाला म्हणजे गोट्या सावंत उमेदवार हवा, बाहेरचा उमेदवार नको, असं देखील त्या बैठकीत एकत्रित ठरलं। 100% ते सत्य की नाकारता येणार नाही की कार्यकर्त्यांची लोकांची मागणी आहे। यापूर्वीही मागणी होती माझी, कारण मुळात मी जवळजवळ 5.5 वर्ष सतीश सावंत ज्यावेळी पक्ष सोडून गेला त्यावेळी त्याच्या विरोधात त्या ठिकाणी राणे साहेबांना अपेक्षित असणारं, राणे साहेब असतील, नितेश राणे साहेबांना अपेक्षित असणारं 5.5 वर्ष काम त्या ठिकाणी केलं आणि जो मतदारसंघ मायनस होता तो जवळजवळ 1500च्या दरम्यान या ठिकाणी प्लस केला आणि त्यासाठी पूर्ण सहकार्य तिथल्या कार्यकर्त्यांचं, सरपंचांचं, पदाधिकाऱ्यांचं होतं आणि त्या पदाधिकाऱ्यांचा आज आग्रह होता की आपण त्या बैठकीला उपस्थित राहावं आणि त्या बैठकीला मी त्या ठिकाणी आज उपस्थित होतो। दोन्ही ठिकाणी तुम्ही उमेदवारी मागितली, हरकुळ आणि नाटळ, पण हरकुळमध्ये आपल्याला नाकारण्यात आलं, नेमकं कारण काय असावं? नाही का बघा, मी आधी मुळात सन्माननीय राणे साहेबांचा कट्टर समर्थक आहे। माझा पक्ष मी अनेक वेळा माझ्या भाषणांमध्ये पण या ठिकाणी सांगितलं की मी राणे साहेबांचाच माझा पक्ष नारायण राणे साहेब आहेत, त्यामुळे मी राणे कुटुंबियांचा शिपाई आहे। ह्यापुढेही मी राणे कुटुंबियांसाठीच काम करणार, यात कुठचंही तडजोड होणार नाही। राणे कुटुंबियांशी काम करत असतेवेळी माझ्याकडनं कुठची चुकी या ठिकाणी होणार नाही, परंतु ज्या पद्धतीने उमेदवाराच्या बाबतीत काही गोष्टी चुकलेल्या आहेत त्या कार्यकर्त्यांना, मला नाही तर कार्यकर्त्यांना त्या नको आहेत आणि कार्यकर्त्यांना नको असल्यामुळे मी मुळात त्या भागात काम करते। जे कोण कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते होतेच मुळे मी पक्ष वाढू शकलो। मी एक निमित्त मात्र आहे। मी राणे साहेबांचा शिपाई आहे, नितेश राणे साहेबांचा शिपाई आहे, त्यांच्या पद्धतीने मी 5 वर्ष काम केलं, त्यामुळे कार्यकर्त्यांची एक अपेक्षा आहे की या ठिकाणी 100% गोट्या सावंत यांना उमेदवारी मिळायला पाहिजे होती आणि ती त्यांची भावना बोलण्यासाठीच मला या ठिकाणी त्यांनी बोलवलं होतं। पण कार्यकर्त्यांनी एवढी भावना आपली बोलून दाखवली, तुमचा निर्णय काय असेल? कारण सगळे म्हणतात की आम्हाला तुम्हीच उमेदवार आहात, बाहेरचा उमेदवार नको, असं देखील एकमुखी त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलंय। 100% ते सर्व गोष्टी सत्य आहेत, सत्य नाकारता येत नाहीत। बघा, मुळात ही आजची बैठक होती ही कार्यकर्त्यांनी लावलेली बैठक होती, कोणालाही दाखवण्यासाठी बैठक नव्हती। कार्यकर्त्यांची भावना या ठिकाणी जाणून घेणे माझं काम होतं, मी त्याच भावना जाणून घेतलेल्या आहेत। आता उद्या मोठ्या साहेबांजवळ हा विषय जाईल, मोठ्या साहेबांजवळ हा चर्चा होईल आणि त्या चर्चेनंतर मार्ग निघेल अशी मला खात्री आहे। पण कार्यकर्त्यांनी आपण कुठेतरी पक्षावर दबाव तंत्र वापरता असं काही ह्याच्यातून एक दिसतंय, असं काय? नाही, 36 वर्ष झाली मी कधी कोणावरही दबाव टाकला नाही। मी फक्त आदेशावर चालणारा कार्यकर्ता आहे। तुम्ही किंवा अनेक पत्रकारांनी मला बघितलेलं आहे की मी आदेशावर चालणारा कार्यकर्ता आहे। आदेश दिल्याच्या नंतर जी गोष्ट सांगतील त्या पद्धतीने मी काम करतो। आजही मी
सन्मान्य राणेसाहेबांनी मला हरपूरमध्ये दोन्ही म्हणजे पालकमंत्री महोदय असतील, आमचे सर्वांचे सन्मान्य दादा असतील, यांनी मला जबाबदारी दिल्यानंतर या ठिकाणी सतीश सावंतांना या ठिकाणी नेस्तनाबूत करावं. कारण काय साहेबांच्या घरामध्ये राहून त्यांनी फसवलं होतं, त्यामुळे ती जबाबदारी माझ्याकडे दिली होती, ती मी प्रामाणिकपणे पार पाडली. आणि ते पार पाडत असतेवेळी लोकांचा माझ्यावर विश्वास बसला, मी काम काहीतरी करू शकतो असं लोकांना वाटलं. आणि माझं गावही त्या मतदारसंघामध्ये आहे आणि मला या ठिकाणी एक आनंद झाला होता की या ठिकाणी मला संधी मिळेल आणि माझ्या पत्नीला या ठिकाणी नाटळमधनं संधी मिळेल अशी एक माझी अपेक्षा होती. आम्ही दोन्ही ठिकाणी गेली 36 वर्ष अतिशय प्रामाणिकपणे काम करतोय. पक्ष आज या कार्यालयामध्ये बसलोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही विभागीय कार्यालय नाही. ह्या कार्यालयाला जवळजवळ 28 वर्ष झालेली आहेत. म्हणजे काम आमचं तळागाळापर्यंत आहे. म्हणून अपेक्षा होती, अपेक्षा ठेवणं हे 100% काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. पण स्थानिक उमेदवारी मिळावी आणि मनोज रावराणे हे त्या म्हणजे फुंडाचे आहेत, त्यांना इथे उमेदवारी मिळू नये असं एक त्यातले ग्रामस्थांचं म्हणणं आहे. हो, सत्य आहे ना ते, त्यांचं मी नाकारू शकत नाही. कार्यकर्त्यांनी भूमिका मांडलेली आहे, 100% सत्य आहे. स्थानिक उमेदवार असावा ही त्यांची भूमिका आहे. स्थानिक उमेदवारापेक्षा त्यांनी असणारे माझे संबंध, असणारे लोकांशी जे काय ऋणानुबंध, त्याच्यामुळे माझी मागणी केली आहे. मनोज रावराणे यांनी अधिकृत उमेदवारी अर्ज भरलाय, त्याबद्दल काय सांगाल? साहेब बघा, तो पक्षाचा निर्णय आहे. पक्षाने जो निर्णय घेतला आहे तो त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची मला उमेदवारी मिळेल, मी पण अर्ज भरला आहे. परंतु निवडणुकीमध्ये निवडून येण्याचं गणित फार गरजेचं असतं. त्यासाठी कार्यकर्ते लागतात आणि कार्यकर्त्यांची मनमनं जर जुळली नसतील तर तो उमेदवाराला त्रास होऊ शकतो. त्या हेतूने त्यांनी मिटिंग घेतली. पण जर तुम्ही आणि मनोज रावणे, तुम्ही जर अपक्ष उमेदवार आहात, मनोज रावणे भाजप राहिले, तर कुठे ना कुठेतरी म्हणजे दुसऱ्यांना, विरोधकांना फायदा होऊ शकतो एकंदरीत, असं त्याबद्दल काय सांगा? माझ्या रक्तात नाही. मी विरोधकांना फायदा करून मिळून देण्यासाठी मी कधी काम केलं नाही. राणे साहेबांच्या मी सच्चा कार्यकर्ता आहे. राणे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता असल्यामुळे आतापर्यंत राणे साहेबांनी जे जे आदेश दिले ते मी मानलेला आदेश आहे. परंतु आणि विरोधकांना फायदा होईल असं मी माझ्याकडनं पुढचं काम होणारच नाही. पण एकंदरीत मनोज रावराणे हे देखील पक्षाकडून तिकीट मिळालं आहे असं एकंदरीत दिसतंय आणि ते देखील उमेदवारीत इथे ताकदीनिशी उतरणार आहेत असं एक माहिती समजते. काय सांगा? मनोज राणे आणि कोण पक्ष म्हटल्यानंतर पक्ष कुठचाही पक्ष आमचा पक्ष आहे म्हणजे राणे साहेबांचा पक्ष आहे म्हणजे ताकदीने उतरणार, एका नाकारता येतच नाही. परंतु अजून 27 तारीखपर्यंत फॉर्म घ्यायची दिवस आहे. पक्षाने जर ठरवलं तर त्याच्यात काही घडामोडी होऊ शकतात, काय नाकारता येत नाही. मला अपेक्षा उमेदवारी देऊ शकतो मी असं म्हणत नाही, काही नाकारू शकत नाही कुठचीही गोष्ट. सगळ्या अजून राजकारणात कुठची गोष्ट अशक्य आहे असं त्याचं होत नाही. पक्षाने ठरवलं, राणे साहेबांनी ठरवलं, नितेश राणे साहेबांनी ठरवलं तर काही बदल घडू शकतात. एक शेवटचा प्रश्न, आज मोठ्या संख्येने गर्दी केलेली होती, या कार्यकर्त्यांना काय सांगाल? मी कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानेन की मी जी काय त्या भागात 5.5 वर्ष या ठिकाणी काम केलं, त्या 5.5 वर्षाची पोचपावती त्या कार्यकर्त्यांनी मला दिली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा ऋणी आहे. संदेश उर्फ गोट्या सावंत. आज जो मेळावा हरकुळमध्ये झाला तो मोठ्या संख्येने झाला आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी त्यांनी आभार मानले आहेत. पण जर राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेश साहेब यांच्या आदेशाने आपण काम करू आणि हरकुळमध्ये आपण ताकदीनिशी आपण सर्व उतरू आणि जर उमेदवारी मिळाली तर आपण ताकदीनिशी उतरू असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली.